नमस्कार मित्रांनो, मी अजित. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. सुरुवातीला तुम्ही पाहिलंच असेल की आपल्या व्हिडिओचे टायटल काय आहे. त्यावरून तुम्हाला कळलंच असेल की आज आपण व्हिडिओमध्ये काय शिकणार आहोत. तर मित्रांनो, माझ्याकडे इन्फिनिटी कंपनीचे बंद इयरफोन आहेत. तर ह्या इयरफोनचा असा प्रॉब्लेम आहे की दोन्ही साईडचे स्पीकर पूर्ण बंद आहेत. तर ॲक्च्युली काय होतं की वायर खूप नाजूक असते आणि केव्हा खेचली गेली तर मग ह्या पोर्शनला टेन्शन येऊन तिथे आतमधले स्टँड कट होतात. तर आपल्याला काय करायचं, हे पूर्ण वरचं कवर कट करायचं हा पोर्शन, आणि नंतर मग वायर बाहेर काढून त्याची कंटिन्युटी चेक करायची. कंटिन्युटी चेक केल्यानंतर 25 mm वरती ही वायर कट करायची आणि कट केल्यानंतर परत स्ट्रिपिंग करून टिनिंग करून त्याला रिसोल्डरिंग करून घ्यायचे आतमधल्या साईडला. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवतो. ओके.
मित्रांनो, इयरफोन आता रिपेअर करून झालेले आहेत. आता आपण गाणं लावून चेक करूया.